बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. हदगड सुरगा तालुक्यातील मोजे हदगड ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टाणपाडा कनाशी वन परिक्षेत्र व हदगड परिमंडळ अंतर्गत टाणापाडा या ठिकाणी वन हद्दीत रिकाम्या जागेत तापमानातील वाढ आणि वायू प्रदूषण या गंभीर समस्यांनी मानवी जीवन हे नवे तर संपूर्ण जीवसृष्टीच्या अस्तित्वासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या आव्हानाला तोंड देण्यासाठी वृक्षारोपण वृक्ष संवर्धन हाच प्रभावी मार्ग आहे. त्या दृष्टिकोनातून वन विभागाने वातावरण प्रदूषित करणाऱ्या कार्बन उत्सर्जनाला आळा घालण्यासाठी वृक्षारोपण वृक्ष संगोपन मोहीम वन विभागाने हाती घेतली आहे. त्यानुसार टाणापाडा येथे 85 हेक्टरमध्ये 25,000 रोप खेर सिसव बांबू आवळा जांभूळ आदी वृक्ष लागवड करीत आहेत. या वृक्ष लागवडीवेळी कनाशी वन परिक्षेत्र अधिकारी घरटे सुरगाणा वन रक्षक शेवाळे वन परिमंडळ अधिकारी सुदाम पवार वनरक्षक हदगड अहिरे पत्रकार हदगड लक्ष्मण पवार हदगड पोलीस पाटील गणेश जाधव ग्रामस्थ देवीदास दळवी काळू खंबाईत पांडुरंग पवार गोविंद गायकवाड काळू बागुल गणेश धुळे वसंत धुळे उपसरपंच देवीदास गायकवाड आदी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी लक्ष्मण पवार हदगड सुरगाणा. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.